उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कोकणात आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्या पालनाचं मोठं महत्त्व आता शेतकऱ्यांना समजू लागलंय। या शेळी पालनामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी मदत होते। कणकवली भिरवंडे येथील निलेश सावंत यांनी नाद गोट फार्मच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवी दिशा दिली आहे। आता त्यांनी तब्बल 200 शेळ्यांसाठी अत्याधुनिक शेड उभारली आहे। यातून त्यांनी शेळ्यांचं उत्कृष्ट असं नियोजन केलंय। या निमित्तानं त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश भुचडे यांनी। कोकणामध्ये शेती हा मुख्य व्यवसाय आहे, पण शेतीपूरक व्यवसाय देखील करणे गरजेचे आहे। कारण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुक्यातील भिरवंडे या गावी निलेश सावंत यांनी नाद गोट फार्मच्या नावाने एक फार्म उभारला आहे। गेली कित्येक वर्ष ते या फार्मवर आपलं काम करत आणि आफ्रिकन बोर जातीच्या ह्या शेळ्या त्यांनी येथे पालन केलेल्या आहेत। आज त्यांनी अत्याधुनिक पद्धतीची 200 शेळ्यांची शेड बनवली आहे। ती आज शेड आपण पाहणार आहोत। कशा पद्धतीने ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन ठरेल तशाच पद्धतीने ह्या शेडची बांधणी आहे ती बाहेरील देशामध्ये जशा शेड असतात तशा पद्धतीची बांधणी आहे। त्यामुळे ही शेड आपण पाहणार आहोत। चला तर मग पाहूया ही शेड। या गोट फार्म मध्ये आपण प्रवेश केल्यानंतर प्रथमतः त्यांनी जी नवीन प्रचलित शेड केली आहे त्या शेडची जी शेळ्या आहेत त्यांना जाण्यासाठी एक स्ट्रक्चर उभारलेलं आहे आणि त्यांना हे चालत ते येऊ शकतात, चालत जाऊ शकतात अशा पद्धतीचं नियोजन येथे केलेलं आहे। आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला येण्या जाण्यासाठी त्यांनी पायऱ्या उभ्या केलेल्या आहेत। त्यामुळे हे चांगलं आणि आकर्षक पद्धतीचं हे त्यांचं नियोजन आहे। तशाच पद्धतीने हाईट याची जी हाईट आहे म्हणजे जमिनीपासून जी उंची आहे ती कमीत कमी 5 ते 6 फूट उंची आहे, जेणेकरून या शेळ्यांची जी लेंडी आहे मलमूत्र आहे ते खाली पडेल आणि ते आपल्याला बाजूला करून ते खत म्हणून उपयोगात येईल। इथे आपल्याला आपण पाहतो की कशा पद्धतीने आपल्याला साफसफाई देखील करता येईल अशा पद्धतीच्या ह्या शेडचं नियोजन आहे। आपण ही खालचा जो परिसर आहे तो पाहत आहोत कसा पद्धत दिसतं आपल्याला। आणि ही जी लेंडी जी आहे याचा खत म्हणून उपयोग होतो आणि म्हणून हे आपल्याला एकत्र करून ठेवता येतं। हा एक चांगला त्यांचा प्रयोग आहे आणि अशा पद्धतीची ही शेड त्यांनी इथे उभारलेली आहे। चला तर मग पुढचा टप्पा पाहू। आपण आता आलो आहोत ह्या शेडमध्ये। ह्या शेडमध्ये ज्या शेळ्या आहेत आफ्रिकन बोर जातीच्या शेळ्या आहेत त्या शेळ्यांची आपण पाहणी करतो आहोत। कशा पद्धतीने ह्या शेळ्या निवांत आहेत, कारण त्यांना खाण्याचा जो टायमिंग असतो तो आत्ताच नुकता झालेला आहे। त्यांनी खाऊन घेतलेला आहे। पाण्याचं नियोजन त्यांचं आहे, त्यांनी ते देखील पिऊन घेतलेलं आहे। त्यामुळे एक निवांत आणि शांत आराम करत आहेत अशा पद्धतीने नियोजन आहे। जी शेडची जी लांबी रुंदी आहे शेळ्यांना राहण्यासाठी ती देखील खूप आकर्षक आहे। गचडी नाही आहे आणि शेळ्यांना फिरता येतं। म्हणजे बंदिस्त शेळी पालन कशा पद्धतीचं आहे हे एक चांगलं उत्कृष्ट प्रकारचं नियोजन हे येथे त्यांनी केलेलं आहे हे आपण पाहत आहोत।
गोट फार्ममध्ये आपण आलो आहोत. यांचे जे शेळीचे संपूर्ण नियोजन असते ते कसं आहे ते जाणून घेणार आहोत आणि ही भली मोठी जी शेड उभारली आहे ती देखील कशा पद्धतीने त्यांनी उभारली हे जाणून घेणार आहोत. कारण अत्याधुनिक पद्धतीची ही शेड आहे. आपल्यासोबत निलेश सावंत आहेत. निलेश सावंत, ही अत्याधुनिक पद्धतीची आपण शेड उभारली आहे. गेली बरीच वर्ष आपण ह्या क्षेत्रामध्ये आहात आणि आफ्रिकन मूळ जातीची शेळी आपण पालन करतात. काय सांगाल एकंदरीत? सर्वप्रथम नमस्कार. कोकण साजच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार आणि कोकण साजचा मी खूप खूप आभारी आहे. आमच्या मागच्या 4 वर्षाच्या वाटचालीत कोकण साज आमच्या सतत पाठीशी आहे आणि आम्हाला त्याप्रमाणे प्रमोट करते आहे. त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आता ह्या नवीन शेडबद्दल सांगायचं म्हटलं तर आम्ही नवीन शेड ही अत्याधुनिक पद्धतीने केलेली आहे. त्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्याची हाईट जी जमिनीपासून आहे ती 7 फूट हाईट आहे आणि ही शेडची साईज साधारण 100 फूट बाय 30 फूट आहे. त्यामध्ये आता आम्ही काय केलं आहे की आम्ही हा प्रत्येक कप्पा एक सेपरेट केलेला आहे. एक कप्पा जो आहे ना, ह्या कप्प्याची साईज 25 बाय 30 आहे प्रत्येक कप्प्याची साईज. त्यामुळे काय होतं, आता ह्या प्रत्येक शेळ्यांना खाण्यासाठी हा सेपरेट सगळ्यांना जागा मिळते आणि दुसरं म्हणजे शेळ्या एकमेकाला मारामारी वगैरे करतात तर त्या शेळ्यांना पळायला जागा मिळते, शेळ्यांना चालायला जागा मिळते, त्यांची एक्सरसाइज होते, त्यांना बसायला व्यवस्थित जागा मिळते. आणि दुसरी गोष्ट त्यांची आपण हा माच केल्यामुळे इथे बघत असाल तर तुम्ही आम्ही हे आपल्या जंगलातलीच लाकडं काळा ऐन आणि सफेद ऐन ह्याची लाकडं वापरून ह्या रिपा वापरूनच आम्ही ह्याचा माच केलेला आहे. त्यामुळे ह्याच्यातनं लघवी आणि त्यांच्या ज्या लेंड्या आहेत त्या खाली पडतात. त्यामुळे काय होतं, वरती साफसफाई करण्याची तेवढी गरज पडत नाही आणि ते लघवी आणि त्याच्या संडासमध्ये जे नायट्रोजन आणि फॉस्फेट गॅस असतो तो पण त्यांना अफेक्ट करत नाही, जो हवेपेक्षा जड असतो. त्यामुळे काय होतं, ह्या वातावरण एकदम छान होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे हाईटवर असल्यामुळे हवा खेळती राहते. हवा खेळती राहण्यामुळे ते फॅन वगैरे लावायची गरज लागत नाही आणि त्यांना स्वच्छ हवा मिळते. पाण्याची अरेंजमेंट अशा प्रकारे केली आहे की एका कप्प्यात 2-2 आहे, ते कोणीही कुठे जाऊन पाणी पिऊ शकतं. पाणी भरपूर आहे, 24 तास पाणी अवेलेबल असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही कप्पे सगळ्यात सेपरेट केले आहेत. आता ह्या कप्प्यामध्ये सर्व मोठ्या शेळ्या हव्या आहेत. ज्या मोठ्या शेळ्या आहेत, ज्या फुल ब्लडच्या शेळ्या आहेत, ज्यांची किंमत 15 लाख वगैरे आहे, किंवा ज्या मोठ्या गाभण शेळ्या आहेत त्यांना ह्या कप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या कप्प्यामध्ये त्याच्यापेक्षा लहान शेळ्या ठेवलेल्या आहेत, कारण मोठ्या शेळ्या छोट्या शेळ्यांना मारतात. आता तुम्ही बघाल तर ही आम्ही आता गव्हाणी जी बनवली आणि स्पेशल टाईपची बनवली आहे. आम्ही जास्त खर्चिक गव्हाणी बनवली नाही आहे. हा सिम्पल आपलं पन्हाळं मिळतं, पावसाचं पन्हाळं, ते आम्ही लावून ही गव्हाणी बनवलेली आहे. त्यामुळे हा खर्च तिच्यात कमी झालेला आहे. आणि ह्या कप्प्यामध्ये जर बघाल तर आम्ही ही सर्व फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशनची पिल्लं आणि शेळ्या आणि त्यांची पिल्लं पण आहेत ह्याच्यामध्ये काही. आणि ह्याच्यामध्ये साईज जी आहे, ज्यांची कमी साईज आहे पहिल्या कप्प्यापेक्षा, त्यांना ठेवण्यात आलेलं आहे. तिसरा कप्पा जो आहे त्या कप्प्यामध्ये पण आमचे थर्ड जनरेशन आणि फोर्थ जनरेशनची शेळ्या आहेत, ज्या आता गाभण आहेत. आता आम्ही ह्याच्यामध्ये असं केलं आहे ना की ह्या 4 कप्प्यामध्ये एक कप्पा, 2 कप्पे जे आहेत ते पूर्ण गाभण शेळ्यांसाठीच केलेले आहेत. एक कप्पा आहे तो खाली शेळ्यांसाठी केलेला आहे. त्यामुळे काय होतं की खाली शेळ्या मस्ती करतात, काय करतात, तर प्रॉब्लेम येत नाही. आणि त्यामुळे गाभण शेळ्या वेगळ्या ठेवल्यामुळे गाभण शेळ्या आराम करतात, एकमेकांशी मारामारी करत नाही, त्यामुळे गाभाटण्याचं वगैरे इश्यू येत नाही. हा सगळ्यात त्याचा फायदा आहे. आपल्या ह्या शेळ्या एकमेकांबरोबर चांगले राहतात, मारामारी करतात किंवा हे खूप सुसुविध नियोजन आहे. अंदाजित याला जे स्ट्रक्चर आहे ते कसं सुचलं आपल्याला? हा स्ट्रक्चर साहेब जनरली काय असतं, एक निमकर फार्म म्हणून आहे फलटण, ज्यांनी याची बोरची सुरुवात केली, त्यांचा फार्म असा हाईटवरच आहे आणि त्यांच्याकडे पण असे कप्पे मोठे मोठे आहेत. त्यावरूनच आम्हाला समजलं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या कोकणात जास्त पाऊस पडतो, त्यामुळे आपल्याकडे माच घालणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा हाईटवर केल्यामुळे पावसाचा वगैरे त्रास होत नाही. त्यामुळे त्या प्रकारे असं सुचलं की एवढ्या हाईटवर आपण बनवूया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे तुम्हाला व्ह्यूअरना सांगायची आहे किंवा शेळी पालकांना सांगायची आहे की आम्ही हा एवढा 15 लाख रुपये खर्च करून हा नवीन फार्म बनवलेला आहे, पण तो आम्ही सुरुवातीला एवढा खर्च केलेला नाही आहे. सुरुवातीला जो खर्च केला आहे आम्ही म्हणजे बिझनेसमधलेच पैसे बिझनेसमध्ये टाकून हे केलेलं आहे. आम्ही कर्ज वगैरे कुठलं घेतलं नाही आणि हा फार्म बनवलेला आहे. ही याची खासियत आहे. साहेब, हा जो लहान पिल्लांचा कप्पा बनवला आहे ना, त्याला 4ही बाजूने जाळी लावली आहे आणि आम्ही प्रयत्न केला आहे की ह्याचा जो गव्हाणी आहे ती आतमध्येच असेल आणि या गव्हाणीला आम्ही जाळी लावली आणि त्याच्या खाली असे कप्पे केले आहेत. जनरली काय होतं, पिल्लांचं काय असतं, पिल्लं ना गव्हाणीमध्ये जातात आणि जो चारा असतो, खुराक असतो, त्याच्यावर लघवी करतात, संडास करतात. त्यामुळे काय होतं, तो चारा नंतर कोण खात नाही.
हा आमच्याकडे खूप म्हणजे आम्ही प्रॉब्लेम सहन केलेला. त्यामुळे आम्ही अशा प्रकारे आता डिझाईन केलं आहे की पिल्लं फक्त तोंड घालून खाऊ शकतात, त्या आतमध्ये जाऊ शकत नाही. हा स्पेशल हे केलेला आहे. आणि तुम्ही एक बघत असाल तर आम्ही सगळीकडे ना आता विटा लावतो. पूर्वी पण लावायचो. हे मिनरल मिक्सचरच्या विटा आहेत, तसंच कॅल्शियमच्या विटा आहेत. ह्या त्यांच्या वाढीसाठी आणि खूप महत्त्वाच्या असतात. ते त्यांना जाऊन सारखं चाटत राहतात भूक लागली वगैरे तर. त्यामुळे त्यांना पोषक तत्त्व मिळतात त्याच्यातून आणि त्यांची वाढ होते. निश्चितच वाढ होते असं तुम्ही म्हणताय, पण ह्यांना जे लागणारं अन्न आहे ते कशा पद्धतीत पुरवलं जातं? जनरली ह्यांना आम्ही ओला चारा म्हणून मुरघास देतो आणि हल्ली आम्ही जंगलातला पाला द्यायला चांगलं जास्त लागलो आहे. जसं आपल्या कोकणात चारा बोरा अवेलेबल आहे, भरपूर झाडं आहेत आमच्याकडे. चारा बोराचा पाला देतो आहे जो प्रोटीन कंटेंट जास्त आहे. फणसाचा पाला देतो आहे, फणसुलीचा पाला देतो आहे. त्यामुळे हल्ली आम्ही म्हणजे विकतचा चारा आणण्यापेक्षा जास्तीत जास्त प्रमाणात जंगलातला चारा देतो आहे आणि त्याने आम्हाला फरक पण खूप जाणवला वजनात आणि त्यांच्या शायनिंगमध्ये आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या मोठ्या वाढण्यामध्ये तर खूप फरक जाणवला आहे. सुका चारा म्हणून आम्ही अजूनही तुरीचा भुसा देतो आहे आणि खुराक म्हणून मक्याचे दाणे फीड देतो आहे किंवा शेंगदाणा पेंड देतो आहे. हा त्यांचा रेग्युलर चारा आहेच. भात पीक असेल, काजू असेल, आंबा असेल किंवा अन्य पिकं करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात, त्या शेतकऱ्यांना आपण काय सांगू शकतो? आम्ही शेतकऱ्यांना तुमच्यामार्फत हेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की तुम्ही शेळीपालन करा, कुक्कुटपालन करा, कोणत्याही प्रकारचं करा, पण आधुनिकतेने करा. जी पूर्वीची पद्धत आहे ती टाळून आता नवीन पद्धतीने काय करू शकता ते करा. त्यामुळे आम्ही आधुनिक पद्धत अवलंबून आम्ही शेळीपालन करतो आहे. आपल्या कोकणात शेळीपालन होत नाही, पण ते आम्ही शक्य करून दाखवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही जो बिझनेसमधूनच पैसा आला तोच वापरून आम्ही नवीन एवढी महागडी शेड बनवली आहे. आमचं प्रेक्षकांना किंवा जे शेळीपालन करू शकतात किंवा शेळीपालन करतायत त्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही आमच्याकडे या, आमची नवीन शेड बघा, आमचं मॅनेजमेंट बघा. आम्ही त्यानंतरही तुम्हाला त्या पुढे जाऊन आम्ही तुम्हाला मदत करू, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू, तुमच्या फार्मवर येऊ, कमी खर्चात शेड कशी बांधतात ते सांगू, त्याप्रमाणे कमी खर्चात मॅनेजमेंट कशी करतात शेडची ती सांगू. कारण आता आम्ही जी शेड बांधली आहे त्याच्यामध्ये आम्हाला असं सगळ्यात महत्त्वाचं झालं आहे की आम्हाला मॅनपॉवर कमी लागते आहे. मॅनपॉवर जी लेंड्या साफ करण्यामध्ये जी लागायची आता ती मॅनपॉवर शेळ्यांच्या डेव्हलपमेंटवर जाते. शेळ्या डेव्हलप कशा होतील, त्यांची वजनवाढ कशी होईल, त्या दिसायला कशा चांगल्या असतील, त्यांची म्हणजे टाईम टू टाईम त्यांचं टेक केअर कशी केली जाईल ह्याच्यावर आम्ही जास्तीत जास्त भर देतो. आफ्रिकेमध्ये अशा पद्धतीचे शेड असतात, त्याबद्दल काय सांगता? अशा प्रकारचे शेड आफ्रिकेमध्ये आहे. आफ्रिकेच्या म्हणजे त्यांच्या बेसवरच ही शेड बनवलेली आहे आम्ही, जेणेकरून प्राण्यांना व्यवस्थित जागा मिळेल आणि त्यांना व्यवस्थित फिरायला खेळायला व्यवस्थित जागा होईल यासाठी तसं बनवलेलं आहे. आतापर्यंत ह्या लाखो रुपये किमतीच्या शेळ्या आपण विकल्या आहेत. कशा पद्धतीचं काय किंमत आहे शेळ्यांची आणि कुठे कुठे आपण विकल्या? आमच्या शेळ्यांची बोरची किंमत जी आहे ना ती जास्त आहे, कारण डिमांड अँड सप्लायवर असते. यांची सप्लाय कमी आहे, उपज कमी आहे, त्यामुळे यांची किंमत जास्त आहे. यांची किंमत तुम्हाला मागे बोलल्याप्रमाणे 1 लाख ते 15 लाखापर्यंत आहे. आम्ही ह्या वर्षी साधारण रायगड, रत्नागिरी आणि आपल्या सिंधुदुर्गात टोटल पकडून आम्ही जवळजवळ 40 शेळ्या विकल्या आहेत. आणि आमचं हेच म्हणजे ध्येय आहे की कोकणात जास्तीत जास्त शेतकरी निर्माण करावेत, म्हणजे गोट फार्मर निर्माण करावेत. त्याच्यात मला अभिमान वाटतो सांगायला की आम्ही आतापर्यंत 13 शेतकरी ह्या वर्षी 2023ला आम्ही हे केले आहेत, तयार केले आहेत. त्याच्यामध्ये वेंगुर्ल्याला विकले आहे आम्ही, देवगडला विकले आहेत, आपल्या सिंधुदुर्गात मालवणला विकले आहेत, तसंच रायगडला मानगाव, महाड त्या ठिकाणी विकले आहेत आणि रत्नागिरीला पण विकले आहेत, कोल्हापूरला पण शेळ्या विकल्या आहेत. यांची किंमत साधारण 1 लाख ते 5 लाखापर्यंत किंमत होती. आणि नवीन शेतकरी आहेत जे करणारे आणि त्यात काही जुने शेतकरी आहेत ज्यांनी आता ह्याच्यात बोर शेळी पालनामध्ये एंट्री केलेली आहे. कटिंग जी आहे, कटिंगसाठी ही कुठे वापरल्या जाते? बोर शेळी साहेब अजून ॲक्च्युली कटिंगसाठी नाही आहे, कारण यांची किंमतच एवढी जास्त आहे की कटिंगसाठी होत नाही, कारण क्वांटिटी कमी आहे त्यामुळे किंमत जास्त आहे, त्यामुळे अजून कटिंगला नाही आहे. तरी पण त्याच्यामध्ये जे जनरेशनचे काही मेल आहेत किंवा क्रॉसमध्ये जे मेल आहेत ते कटिंगला जातात. आणि ह्याचं मीठ हे सगळ्यात फेमस आहे, कारण हे जगातल्या 47 ते 48 देशामध्ये हे प्राणी अवेलेबल आहे आणि त्याची क्वालिटी चांगली आहे, मीठची क्वालिटी चांगली आहे, म्हणूनच तो एवढा फेमस आहे. शेतकऱ्यांसाठी आपण काय करतो? साहेब आमचा दुसरा एक जसं आम्ही शेळीपालन म्हणजे शेळ्या तर विकतोच आहोत, तर दुसरं असं कसं आहे की जे लोकल शेतकरी आहेत, जे आता धनगर आहेत, जे फिरस्त पाळत आहेत, तर त्यांना एवढी महाग शेळी घेण्यास शक्य नाही आहे. तर त्यांना आम्ही काय सांगतो की तुम्ही मेल घ्या हा आणि या मेलने तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्याला क्रॉस करा. 100% वजन तुमचं 25% ते 30% वजन जास्त मिळणार वर्षागणिक. हे त्यांना आम्ही सांगून आणि आम्ही हे त्यांना सिद्ध करून दाखवलं आहे. आम्ही ऑलरेडी मेल इथल्या कोकणात आम्ही राजापूर, लांजा आणि पूर्ण सिंधुदुर्गात, गोव्यामध्ये पण आम्ही आमचे मेल विकले आहेत.
जेणेकरून लोक ज्यांच्याकडे गावठी शेळ्या आहेत, उस्मानाबादी शेळ्या आहेत, त्यांना क्रॉस करून ते वजन वाढीसाठी पिल्लं तयार होतील त्यांची, अशा प्रकारे विकलेले आहेत. बाकी इतर शेतकऱ्यांना काय आवाहन करू इच्छिता? आम्ही इतर शेतकऱ्यांना हीच आवाहन करतो की तुम्ही जे शेळी पालन करताय ते बंदिस्त शेळी पालन करा, कारण फिरस्त शेळी पालनामध्ये खूप चॅलेंजेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काही डिटेल ठेवता येत नाही. आणि बोर शेळी पालनाकडे वळा. बोर शेळी पालन हेच भविष्य आहे. भविष्यात सगळीकडे बोर शेळ्या 100% असेल, कारण बोर शेळ्या या वजनासाठी, इम्युनिटी म्हणजे कोणत्याही वातावरणात राहण्यासाठी आणि पिल्लांची जी देण्याची क्षमता आहे जास्तीत जास्त 2, 3, 4, 5 ती त्यांच्यामध्येच आहे. तर भविष्य हे बोरच आहे, त्यामुळे सगळ्यांनी बोर शेळी पालन करावंच. आमचं फार्म जे आहे ते भिरवंडे गावात कणकवली येथे आहे. माझा नंबर आहे 9082799247. आम्हाला कधीही कॉन्टॅक्ट करा, मार्गदर्शन घ्या. पटलं तर तुम्ही काम करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही तुम्हाला 100% मार्गदर्शन करू, तुमच्या पाठीशी उभे राहू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.